नमस्कार मित्रांनो, मी शंभुराज तुमचं स्वागत करतोय आजच्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये। मित्रांनो, अनालिसिसला सुरुवात करण्यापूर्वी आज थोडक्यात अपडेट घेऊया। आज आरबीआयची मॉनिटरी पॉलिसीची जी काही डिक्लेरेशन केलं त्याच्यामध्ये रेपो रेट 0.25 बेसिस पॉईंटने वाढवण्यात आले। ॲक्च्युली आपल्याला अपेक्षा होती की आज भूकंप व्हायला पाहिजे, परंतु बँक निफ्टीने आज थोडं आपल्याला निराश केलं। पाहिजे त्याप्रमाणे बँक निफ्टीमध्ये मुवमेंट नाही आलेली, त्यातल्या त्यात बँक निफ्टी थोडी आज बुलिश राहिली। पाहूया उद्याच्या लेवल्स काय आहेत, झिरो टू हिरो कोण होणार, या लेवल्सवर आपल्याला लक्ष ठेवायचंय। व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो, 17871 हाच निफ्टीचं क्लोजिंग आहे आणि साहजिक निफ्टीने आज थोडी ताकद दाखवली आहे की मला पुन्हा बाउन्स बॅक घ्यायचं असं आय थिंक ते आपल्याशी बोलतीये। पाहूया निफ्टीमध्ये काय होणार, स्ट्रॉंग कॅन्डल्स बनलेले आहेत आज निफ्टीमध्ये, तर थोडं छोट्या लोअर टाइम फ्रेमला जाऊया जेणेकरून एक्सपायरी स्पेशल काय भेटतंय का हे आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळेल। मित्रांनो, तर पहिली गोष्ट महत्त्वाची, तुम्ही जर याच्यामध्ये पाहायला गेला तर याच्यामध्ये निफ्टीमध्ये मला असं दिसतंय की थोडं शेवटी खालच्या दिशेने येताना दिसतोय। दोन लेवल्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, जोपर्यंत 17900 हा कॉल, लक्षात ठेवा कुठलाही खरेदी विक्रीचा सल्ला नाही, स्टडी पर्पजसाठी देतोय, 17900 कॉलवर तुम्हाला वॉचआउट करायचंय आणि 17800 पुट, हे दोघे तुमच्यासाठी उद्या रॉकेट बनू शकतात। एक ते म्हणजे दोघे एका वेळी बनणार नाही, दोघातला एक कोट तरी तुम्हाला एंट्री देणार आहे। जर निफ्टी 17900 क्रॉस करते तर त्याच्या पुढे 17980 आणि 1800 पर्यंत जाण्याची तिच्यामध्ये ताकद आहे। 17900 तुमची तिथे रॉकेट होऊ शकतो। याच्यानंतर 17800 ही महत्वाची लेवल आहे, अजून 70 पॉईंट त्याच्या वरती आहे। 17800 जर निफ्टी खाली येते, 17800 खाली, ओके, तर याच्या खाली मला असं वाटतं की आणखीन जोरदार सेल ऑफ तुम्हाला मिळेल। 17800 खाली तुम्हाला 17850 बरोबर त्या लेवलपर्यंत, सॉरी 17871 आहे आता, तुम्हाला 17800 खाली सेल करायचंय बरोबर, त्याच्यावर तुम्ही काही करणार नाही जर पुटमध्ये बसायचं असेल तर, नाहीतर विनाकारण तुम्ही ट्रॅप होऊ शकता। या खाली तुम्हाला आणखीन 100 पॉईंट त्याच्या खाली दाखवेल, ओके, थोडे काही लेवल्स करेक्ट केलेले आहेत मी। याच्यानंतर येतो थोडा बँक निफ्टीमध्ये। बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही पाहायला गेले तर मला असं दिसतंय की बँक निफ्टीमध्ये पुन्हा तिसरा दिवस आहे आज की डोजी बनवतोय। बँक निफ्टीमध्ये त्या मनाने आज काही मुवमेंट नव्हती, आशा करूया उद्या बँक निफ्टी तिच्या पुन्हा रॅम्पवर येऊ शकते। आता उद्याचे लेवल्स काय असतील हे थोडं मी छोट्या टाइम फ्रेमला सांगेल जेणेकरून थोडं आपल्याला ऍक्टिव लेव्हल्स याच्यामध्ये मिळतील, ओके। सकाळी सांगितल्याप्रमाणे तो पूर्णपणे रेंज बाउंड होता, आज दिवसभर बँक निफ्टी पूर्णपणे टाइमपासच्या मूडमध्ये होते। मला असं वाटतंय की तुम्ही 41000 जो 500 याच्या खाली जर ओपनिंगला देतोय, 41400 जर ब्रेक केला तर 41400 पुटमध्ये तुम्हाला एंट्री मिळेल। तो खाली 41300 आणि 41200 पर्यंत खाली येईल, इथे तुम्हाला फास्ट मुवमेंट पहिल्या 200 पॉईंटमध्ये मिळतील। इनकेस जर तुम्हाला तेजी करायची तर 41650 ब्रेक करत नाही तोपर्यंत तेजीत बसू नका, कारण थोडा तो इथे अजून ट्रॅप करेल। 41600 कॉलवर लक्ष ठेवा, 41600 वर बँक निफ्टी जातोय तर 41700-800 आणि त्याच्यानंतर जवळपास 42000 त्याच्यामध्ये रॅली देऊ शकतो। आता निफ्टीपेक्षा बँक निफ्टी फोकसमध्ये राहिला पाहिजे। बँक निफ्टीमध्ये आपले अपेक्षा आहे की जोरदार अपसाईड येऊ शकते। तर मित्रांनो, हे अशा दोन्ही लेवल होत्या, हिरो टू झिरो कुठले होऊ शकतात, वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवा। आमचा टेलिग्राम आहे, तो पण तुम्हाला जॉईन करायचा आहे, कारण तिथे रोजच्या रोज तुम्हाला अपडेट येतील। तसेच ज्यांनाही हे इन डिटेलमध्ये समोरासमोरून बसून शिकायचं आहे, टेक्निकल अनालिसिस मुंबईमध्ये येतोय मी 11 आणि 12 तारखेला। इथे तुम्हाला लाईव्हमध्ये सगळ्या लेवल्स, आपल्या अनालिसिसच्या पद्धती काय आहेत, कशा करायच्या, हे सगळं मी शिकवणार आहे। यानंतर मी काही स्टॉक्सची चर्चा करेल तुमच्यापाशी। स्टॉक्समध्ये मला असं वाटतं की जो महत्त्वाचे स्क्रिप्ट आहेत त्यातल्या 4 स्क्रिप्टपैकी पहिली स्क्रिप्ट असेल लुमॅक्स इंडस्ट्रीज लिमिटेड। लुमॅक्स इंडस्ट्रीजमध्ये आम्हाला असं वाटतंय की जोरदार वरच्या दिशेने जाताना दिसतोय। 1798 क्लोजिंग आहे, याच्यामध्ये आपणाला 1800 वरती बाईंग झोन मिळू शकतो। 1800 वर 1830 आणि 1838 पर्यंत आपल्याला तो रॅली दाखवू शकतो, तर याच्यावर लक्ष ठेवा लुमॅक्स इंडस्ट्रीजवर। 2 नंबरची स्क्रिप्ट आहे अपसाईडसाठी सोनाटा सॉफ्टवेअर्स लिमिटेड। सोनाटा सॉफ्टवेअर्समध्येही आम्हाला दिसतंय की आज खूप दिवसातून पुन्हा एकदा जोरदार तेजी येताना दिसते। 642 क्लोजिंग आहे, 645.50 च्या वरती आपल्याला याच्यामध्ये अपसाईडला तो रॅली दाखवू शकतो। 655-58 पर्यंत मिळेल आपल्याला वरच्या साईडला, तर याच्यावरही लक्ष ठेवा इनकेस मार्केट सेंटिमेंट उद्या डाऊन साईडला राहतोय। तर याच्यामध्ये आपल्याला पहिला स्टॉक असेल हिंदुस्थान झिंक लिमिटेड। हिंदुस्थानमध्ये आम्हाला असं दिसतंय की जोरदार सेलर्स ॲग्रेसिव्ह होत आहेत। 358 आज त्यांनी क्लोजिंग दिलेलं आहे,
325 च्या खाली आपल्याला 318 आणि 311 या लेव्हल पर्यंत डाउनसाइड भेटू शकते. तर थोडं तुम्हाला लक्ष ठेवायचं, हिंदुस्तान झिंकवर 4 नंबरची स्क्रिप्ट असेल जर सेल साइडचा विचार करताय तर इमामी लिमिटेड खूप दिवसातून याच्यामध्ये आम्हाला ब्रेकडाऊन भेटलेला आहे. 409.80 ची क्लोजिंग आहे, 406 खाली तुम्हाला पुन्हा एकदा डाउनसाइड ओपन होईल. या खाली 400 आणि 391 पर्यंत तुम्हाला प्रोबॅबिलिटी आहे. तर या दोन्ही साईडला दिलेले आहेत आम्ही. कालच्या 4 स्क्रिप्ट पैकी एका स्क्रिप्ट मध्ये छान मिळाले, काही स्क्रिप्ट मार्केट रेंज बाउंड होतं त्यामुळे ऍक्टिव्ह नाही झाल्या. चांगली गोष्ट आहे, रेंज बाउंड मार्केटला शांत राहणं उत्तम असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे होत्या निफ्टी बँक निफ्टी आणि काही स्टॉक्सच्या अपडेट. या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत लवकरच येणाऱ्या काळामध्ये घेऊन येणार आहे. तत्पूर्वी ज्या लोकांनाही चांगली सुरुवात करायची तर डिमॅटच्या लिंक एम डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत. खूप सारे मेसेज तुमचे काल आम्हाला आले होते, त्यासाठी अपडेट देतो. डिमॅट आमची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल. या व्यतिरिक्त कुठल्या टॉपिकवर तुम्हाला आमच्याकडून व्हिडिओ हवाय तेही तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. थांबूया इथे, पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. धन्यवाद.